कोई आया नहीं बीच में सर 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 थोड़ा आप पेंटिंग बक्का नहीं सर थोड़ा आप थोड़ा Hi Bhaskar, please join us. Please come. Please come. Hi, Jackie. Bhaskar is the Abbot Chief for Asia. He's also and he also happened to be my neighbor. So let's take it together, China's kids. Thank you.
चलो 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 मैडम थोड़े आते हैं थोड़े इधर फेस थोड़े मैडम समोर एकदम ओके मुझे बड़ी खुशी है कि आज मैं टाटा हॉस्पिटल आई हूँ ब्रेस्ट कैंसर के लिए आज का जो इवेंट ऑर्गेनाइज़ किया गया है ये बहुत ही खास है क्योंकि हम हमेशा देखते हैं कि काफ़ी सारी स्पीचेस होती हैं या अलग अलग डोनेशंस होते हैं कुछ हेल्थ कैंप्स होते हैं लेकिन इस बारी टाटा हॉस्पिटल ने और जे स्कूल ऑफ आर्ट्स ने मिलकर एक बहुत ही यूनिक योजना यहाँ पे बनाई है काफ़ी सारे जे स्कूल के स्टूडेंट्स जो हैं उन्होंने अलग अलग पेंटिंग्स बनाई हैं और उसका टॉपिक था ब्रेस्ट कैंसर और मुझे लगता है कि जब कला और साइंस दोनों एक साथ किसी के भी मदद के लिए आते हैं तो फ़ायदा ज़रूर मनुष्य जाति का ही है और ब्रेस्ट कैंसर के लिए अगर औरतों को इस जागृति का फ़ायदा मिलता है तो हमारे लिए बहुत बड़े मायने रखेगा फॉलो आ रहा है Mr. Bhaskar Iyer, Vice President of Established Pharmaceutical Business, Abbott India, to kindly come on the dais. Wanted and we deeply miss the presence of Dr. Anil De Cruz, Director TMH, and Dr. Kailash Sharma, Director Academics TMC, who unfortunately, because of some earlier personal reasons, could not join us. I would request all the dignitaries to kindly light the ceremonial lamp and inaugurate the function. We have in our midst a very loved individual of Tata Memorial Center, Mr. Krishna Kumar. Could I please request you to write that one Vic which is waiting for your hands.
Thank you, ma'am. Thank you, sirs. It brings me immense joy to invite a very special individual on the stage. She is the silent strength between the man we so respect and admire. Mrs. Mridula Bhatwe, wife of Dr. Rajendra Bhatwe, has graciously consented to commence the function with a rendition of Saraswati Vandana and a welcome song, dedicating her offering as a heartfelt tribute to all cancer survivors in support of the event. Award-winning performances for the last 2 decades, a multi-talented actor who has proved her mettle in Hindi, English, Tamil, Telugu, Gujarati, Marathi, and Italian films, and has bagged many national, regional, and international awards for her strong portrayals of women. More popular of her films are Mission Kashmir, Dil Chahta Hai, Taxi 9211, to the recent Singham. She's also worked in more than 90 films and more than 25 plays in Marathi, Hindi, and English. Her theatrical background gives her performances the depth and intensity, along with a real lifelike portrayal with ease and grace. This hardcore disciple of Pandit Satyadev Dubeji has made her definite mark with her unique style of acting and strong choices. 2013 saw her Gujarati film, The Good Road, hitting it to the Oscars as India's official entry. And her recent film, Dr. Prakash Baba Ante, made it to the Oscars final list in 2015. She's also an avid writer who expresses herself very sensitively and beautifully, not only in front of the camera, but in words too, be it for a social cause or be it for expressing her own feelings and opinions. She has a huge readership through various newspaper columns and magazines. She has published a book, Sokul, which is a compilation of her season 1 articles of Indian Express Lok Satta. She has also turned producer in 2013 with her play White Lily, Annie Night Rider, with an edition of poetry program, Karno Ni Shali. Did I say it right? Thank you. I invite Ms. Sonali Kulkarni to share some inspiring thoughts for survivors, patients, and society at large on this occasion. Thank you, Nisha. You said it right. Karuna Upanishad. Good evening, everyone. Dear doctors and variety of people who are present here today. First of all, thank you very much, Mrs. Padwe. That was a wonderful song. I think this was our song for Asiad 82. I had done a Deepa Nritya on this song, so I lovely memories, and thank you for singing that lovely song. It was India's welcome to other countries when we hosted Asiad in 80s, I guess. It gives me immense pleasure to be here today, not because I'm the chief guest, but also because I'm here at Tata. This hospital holds a very special corner in my heart. I may say in my breast, but today being the breast cancer, but my sister-in-law, my husband's sister, Dr. Gauri Pantavaidya, works here. She's been working here for quite a few years, and for me, this is Gauri's home. She emotionally belongs to Tata. Whenever she's with us, I know she's with us physically, but she always has her commitments, her attention, and you know, she's always concerned about her patients who are here at Tata. I've heard so many stories from her and from my in-laws, Dr. Shanti Pantavaidya and Dr. Himalaya Pantavaidya, about Tata and about the initiative Tata Hospital has been taking and curing so many people over the years, over the decades. Just a small thought, इथे बसलेल्या सगळ्यांना येते का इंग्लिश मराठीत बोलले तर चालेल?
I'm really sorry for those who can't understand Marathi or Hindi, but I feel there are survivors, there are families who are here जिनके साथ मैं मराठी में बात करना चाहती हूँ. चलेगा? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे, कारण आजचा दिवस खरंच फार सुंदर आहे. ब्रेस्ट कॅन्सरसाठी तुमच्या इतके शूर लोक मी तरी पाहिलेले नाहीये. तुमच्या स्वतःच्या आजारावर नको म्हणूया, पण स्वतःच्या तब्येतीवर तुम्ही स्वतः विजय मिळवलेला आहे. आज मुंबई, पुणे, बँगलोर, हैदराबाद, दिल्ली सारखी जी शहरं आहेत, मेट्रो सिटीज आहेत, तिथे आपल्याला सगळ्यांना खूप श्रीमंतीचे आजार जडलेले आहेत. आपल्याला आपलं पण बरं होता येत नाही. आपल्याकडे बरं करण्यासाठी फक्त पैसे असतात, आणि ज्यांच्याकडे पैसे नसतात त्यांना बरं होण्याचा काही मार्ग आहे की नाही असं आपल्याला वाटत असतं. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तुमच्या डॉक्टरांवर विश्वास टाकून आज इथपर्यंत ब्रेस्ट कॅन्सरचा दिवस साजरा करण्यापर्यंत येण्याची मजल मारली, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मनापासून अभिनंदन. आणि फक्त तुमचंच कौतुक असं नाही, पण तुमच्या बरोबर ज्यांनी ज्यांनी तुमचे केअरटेकर म्हणून काम केलं, ते तुमचे फॅमिली मेंबर्स असतील, तुमचे नातेवाईक असतील, शेजारी असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्या सगळ्यांचंही खूप मनापासून कौतुक वाटतं की त्यांनी आपापल्या डॉक्टरांवर विश्वास दाखवला, डॉक्टरांनी सांगितलेली ट्रीटमेंट नीट घेतली, आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर काही औषधं सांगितली असतील, काही व्यायाम सांगितला असेल, तो व्यायाम मनापासून आणि प्रामाणिकपणे केला. कारण मला नेहमी असं वाटतं की जसं एक कलाकार म्हणून आमच्या हातात नसतं की एखादा सिनेमा यशस्वी होणार आहे का नाही, तो सक्सेसफुल बॉक्स ऑफिसवर होणार का नाही, हे कलाकारांच्या हातात नसतं अनेकदा. म्हणजे इथे आल्या आल्या मला असं वाटलं की काय मस्त आहे, हाऊस पॅक थिएटर आहे, हाऊसफुल आहे. ब्रेस्ट कॅन्सरसाठीचा इव्हेंट इथे, माझं एखादं नाटकच करायला पाहिजे तुमच्या सगळ्यांच्यासाठी, तुम्हाला खूप हसवायला पाहिजे. पण जसं आमच्या हातात नसतं अनेकदा, कितीही चांगलं काम केलं तरी ते नाटक किंवा तो सिनेमा यशस्वी होणार ह्याची काही गॅरंटी नसते, तसं अनेकदा वाटतं की आपल्या सगळ्यांचं मन जरी चांगलं असेल तरी फिजिकली आपण 100% आपापल्या आजारावर मात करणार की नाही याची गॅरंटी नसते. आणि वैद्यकीय क्षेत्रातले प्रोड्युसर आणि डिस्ट्रीब्युटर हे डॉक्टर्सच असतात की नाही, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. पण आज मला स्वतःला असं वाटत होतं की ब्रेस्ट कॅन्सरच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांशी बोलताना एक हे पण शेअर करावं की द कनेक्ट बिटवीन डॉक्टर्स अँड सोसायटी, मला असं वाटतं की यात एक छोटीशी दरी पडत चाललेली आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात डॉक्टरांबद्दल एकतर खूप देवता असल्यासारखा भाव असतो, की मला तर एवढी सवय आहे, म्हणजे गंमत म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, मी ऍक्ट्रेस आहे तुम्हाला माहिती आहे ना. तर आता कसं असतं, कुठे कार्यक्रमाला गेले किंवा शॉपिंगला गेले मी, माझ्या घरच्यांच्या बरोबर असो किंवा कुठे जेवायला गेले, तर समोरून हसत हसत कोणीतरी येतात आणि एकदम ओळखल्यासारखं काहीतरी एक्सप्रेशन असतं त्यांच्या चेहऱ्यावर, आणि माझ्या मनात तयार होते त्यांची स्क्रिप्ट, की ते म्हणणार असतात तू दिल चाहतेमध्ये होतीस ना, किंवा तुझा तो सिनेमा मी पाहिलाय असं मला वाटतं. पण माझा संपूर्णपणे अपेक्षा भंग होतो, कारण ते निघतात माझ्या सासूबाईंचे विद्यार्थी. माझ्या सासूबाईंकडे ते शिकलेले असतात, किंवा माझ्या सासऱ्यांकडे सासऱ्यांची त्यांची ओळख असते, किंवा ते गौरी बरोबर काम करत असतात, तिचा नवरा जो आहे डॉक्टर जयेश धारेश्वर, त्यांनी वाचवलेले कोणीतरी पेशंट असतात, आणि म्हणजे माझा चेहरा अगदी बघण्यासारखं होतो की मी मनातल्या मनात तयार झालेली असते की आता देणारच आहे सही, सेल्फी काढायला मी हो म्हणणारच आहे, ते माझ्याशी काही बोलत नाहीत, ते डायरेक्ट जाऊन माझ्या सासूबाईंच्या पाया पडतात, कारण किंवा तुम्ही होतात म्हणून आम्ही वाचलो असं म्हणतात. विनोदाचा भाग वेगळा, पण आपल्या सगळ्यांच्याच मनात ती भावना असते की ह्यांनी आपल्याला वाचवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल खूप कृतज्ञता वाटत असते आपल्याला. त्यांच्यावर एक 100% विश्वास आपण टाकणार असतो की हे सांगतील ते करायचं, बाकी काही प्रश्नच नाही विचारायचा. आणि त्याच्या पलीकडे जाऊन गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये जे डॉक्टरांवरती झालेले आरोप आहेत ते वाचून आपल्याला धक्का बसतोय की किती प्रकारे डॉक्टर नावाच्या माणसांनी आपलं कौशल्य, आपलं कसब किंवा आपलं टॅलेंट जपून ठेवायचंय. कारण हा एकच व्यवसाय असा आहे जो आपल्या जीवन मृत्यूशी निगडित आहे. एक सिनेमा पाहून किंवा एक नाटक पाहून माणसाच्या मनामध्ये थोडासा फरक पडणार असतो,
पण आयुष्यात आपण जिवंत आहोत की नाही ह्याचा फरक पडणार असं डॉक्टरांच्या असण्यामुळे. तर मला कुठेतरी असं वाटतं की आपण सगळ्यांनीच आपला जो दृष्टिकोन आहे वैद्यकीय क्षेत्राकडे पाहण्याचा तो जरा तपासून बघायची गरज आहे. कारण अनेकदा आपल्याला असं वाटतं की आपल्यावरती आपल्याकडे डॉक्टरांनी लक्ष नाही दिलं, दुसऱ्या त्या पेशंटकडे जास्ती चांगलं लक्ष दिलं. तर या भावनांमधून आपण कुठेतरी बाहेर आलो आणि डॉक्टरांना जितकी त्यांच्या वैद्यकीय कौशल्याची गरज असते तितकीच त्या हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटची पण एक गरज असते, जबाबदारी असते. आणि ही कामं आपण एकूण चांगल्या पद्धतीनं विभागून घेतली तरच मला असं वाटतं की हा सुद्धा भाग जो आहे जगण्याचा वैद्यकशास्त्राचा तो आपण नीट निभावून घेऊ शकू. आजच्या कार्यक्रमाचं कौतुक मला फार वाटतंय कारण फार कमी वेळेला कला आणि आता सॉरी मी माझेच शब्द मागे घेते कला आणि वैद्यकशास्त्राचं मी म्हणणार होते पण डॉक्टरांनी इतकं छान उदाहरण दिलं की फुलराणीमधलं. मी इंग्लिश नाटक एकदाच पाहिलंय, मराठी बऱ्याचदा पाहिलंय पण डॉक्टरांनी उदाहरण दिल्यामुळे डॉक्टरांच्या कलासक्तपणावर माझा विश्वास आहे. माझे सासरे नाटकं लिहितात, नाटकात काम करतात, त्यामुळे मी ह्या डॉक्टर नावाच्या कलाकारांना फार जवळून पाहिलेलं आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की आपण सगळ्यांनी कुठेतरी फक्त डॉक्टरांवर जबाबदारी न टाकता आपापल्या तब्येतीची जबाबदारी आपल्या मुठीत सुद्धा घेतली. फक्त औषधांवर गोळ्यांवर डॉक्टरांनी सांगितलेल्या तपासण्यांपर्यंत आपण अवलंबून नाही राहिलो. अनेकदा केस डेव्हलप होईपर्यंत आपण निष्क्रिय राहतो आणि आपण असं म्हणतो की डॉक्टरांचं काम आहे ना मला बरं करणं. अनेकदा हा हे ॲटिट्यूड पाहून आपल्याला आश्चर्य वाटतं की त्यांचं काम आहे मला बरं करणं, मग माझं काम काय आहे? माझं काम आहे दुःख व्यक्त करणं की मला हे का झालं, वाय मी. तर याच्यातला कुठेतरी आपण सगळ्यांनी बाहेर येण्याची गरज आहे. डॉक्टरांनी सांगितलेले जे आकडे होते ते खूपच आशादायी होते की ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्शन हे अर्ली स्टेजेसमध्ये यायला लागलं. हे सगळं आपल्या समाजातल्या माणसांचं क्रेडिट आहे की आपण जास्त जागरूक होत चाललेलो आहोत. तर हा जागरूकपणा आपण शहरातल्या माणसांनी सुद्धा अंगी बाणवण्याची गरज आहे, जेणेकरून आपण फक्त गोळ्या घेण्याच्या आणि तपासणीच्या स्टेजपर्यंत गेल्यानंतर जागे होणार नाही, पण त्याच्या आधीसुद्धा आपापल्या तब्येतीची जबाबदारी आपण आपल्या हातात घेऊ, आपण आपल्या हृदयात घेऊ. तुम्हाला गंमत म्हणून सांगते की मी डॉक्टर प्रकाश मुंटे नावाचा सिनेमा केला होता ना, तुमच्यातल्या काही लोकांनी तो पाहिला असेल कदाचित. तर त्या जो तो सिनेमा जिथे जिथे शूट झाला ते गाव आहे हेमलकसा, गडचिरोली भागामध्ये. तिथे जास्ती करून आदिवासी माणसं असतात जिथे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदा आमटे काम करतात. तर मी तिथे जाऊन शूट कर आय यू फॉलोइंग फिरोजाना ऑर डिफिकल्ट लवली आय कॅन ब्रेक इन टू इंग्लिश अदरवाईज. तर गंमत अशी की मी शूटिंगसाठी तिथे जाऊन राहिले होते ना, तर तिथे छान मोठं हॉस्पिटल आहे आणि मेबी 70-75 साली काही सुविधा नव्हत्या पण आता सुविधा आहेत. डॉक्टरांनी खूप रिसोर्सेस जमवलेत, पेशंटवर चांगल्या पद्धतीनं उपचार होतात. पण अजूनही तुम्हाला गंमत वाटेल, तिथे पेशंट्स येतात कारण त्यांना कळलंय की मंदा त्यांचं आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांचं हॉस्पिटल आहे. ते येतात, त्यांना माहिती असतं आपल्याला बरं नाहीये, ते ट्रीटमेंट घेतात आणि ज्या दिवशी बरं वाटेल किंवा डॉक्टरांना त्यांची भाषा येते, आता त्यांचा मुलगा पण या क्षेत्रात आहे, तो पण डॉक्टर आहे, त्यांची सून पण या क्षेत्रात आहे, त्यांनी सांगितलं बरं झालंय आता बरं वाटतंय तुम्हाला तुम्ही या या गोळ्या घ्या, की ते उठतात आणि निघून घरी जातात. तिथे कुठे डॉक्टरांना नमस्कार, किती पैसे झाले, किंवा यापुढे आम्ही आयुष्यभर तुमचे उपकार लक्षात ठेवू, ही भाषाच नसते. कारण त्यांच्या जगण्यामध्ये त्यांच्या कल्चरमध्ये एक अशी देवाणघेवाण आहे जे तुम्हाला येतं ते तुम्ही करा, जे मला येतं ते मी करेन. तर मला काय येतं, मला छान शिकार करता येते किंवा फार नाही तर एक मुठभर धान्य तर आणताच येईल माझ्या शेतातलं, ते धान्य घेऊन मी येईन तुमच्या इथल्या खळगीत टाकेन आणि मी निघून जाईन. या विरोधाभासात आपल्याला किती शिक्षणाचं महत्व कळतं ना, की आता जे तरुण आहेत जे तिथे येतात ते नक्कीच डॉक्टरांना म्हणतात की मला तुमच्या कामामध्ये व्हॉलेंटियर व्हायची इच्छा आहे, मला फक्त बरं झाल्यावर घरी जायचं नाहीये. मला ते पाहिल्यावर इतका धक्का बसला होता की थँक्यू पण म्हणत नाही कोणी,
सरळ निघून जातात बिल द्यायचे तर बातच वेगळी. तर माझ्यासाठी खूप महत्वाचा मुद्दा होता तो की आपल्या जगण्यामध्ये आपल्या मनामध्ये किती कृतज्ञता असणं गरजेचं आहे. मला कल्पना आहे की आपण ब्रेस्ट कॅन्सर विषयी बोलतोय आणि इथे माझ्या बोलण्यामध्ये भावना आणि इमोशन्स ह्याचा उल्लेख कदाचित येत असेल, पण तो मला खूप महत्वाचा वाटतोय कारण त्याच भावनांचा एक आविष्कार हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मला बघायला मिळाला. जे जे स्कूलच्या ज्या विद्यार्थ्यांनी बाहेर पेंटिंग्स दिलेली आहेत टाटाला, ती फार सुंदर आहेत. त्यातली काही काही पेंटिंग्स इतकी बोलकी आहेत. तुम्हा सगळ्यांना मी आग्रह करते की आपला कार्यक्रम संपल्यावर एकदा ते त्या कविता बघा. त्या अक्षरशः एक एक कविता आहेत प्रत्येक विद्यार्थ्यांनी काढलेल्या आणि हे खूपच युनिक गोष्ट आहे. कारण आपण खरंच ब्रेस्ट कॅन्सरच्या निमित्तानं कॉन्फरन्सेस ऑर्गनाईज करू शकतो. आपण नक्कीच डॉक्टरांनी बऱ्याच संयमानं आणि असं हम्बलिंग स्पीच केलं त्यांनी. तुम्हाला माहिती आहे टाटा हॉस्पिटल कसा मोठा आहे असं कुठलाच सूर लावला नाही त्यांनी. खूप नम्रपणे आपल्याला फक्त ब्रेस्ट कॅन्सर विषयी थोडीशी माहिती दिली. पण मला असं वाटतं फार कमी इन्स्टिट्यूट्स अशा असतील ज्या कला आणि वैद्यकशास्त्र याची सांगड घालायचा प्रयत्न करतात. तर ज्या विद्यार्थ्यांनी बाहेर पेंटिंग्स काढलेली आहेत किंवा ज्या जे जे स्कूलच्या पदाधिकाऱ्यांनी या संकल्पनेला होकार दिला असेल त्यांचं मी मनापासून कौतुक करते. आणि त्याहीपेक्षा जास्त कौतुक मी करते टाटा हॉस्पिटलचं, ज्यांनी आपल्या पेशंटसाठी इतक्या सुंदर पद्धतीनं कलाविष्कार इथं निमंत्रित केलेला आहे. कारण कधी कधी डॉक्टरांना कधी कधी काय मी माझ्या घरात बघते की त्यांना वेळेवर एक कप चहा पण मिळत नाही आणि आपल्याला इतकं वाईट वाटत असतं. मला खरंच असं वाटतं की त्यांचे आनंद बाजूला राहतात. फॅमिली गेट टुगेदर्स त्यांना वेळेवर यायला मिळत नाही, लग्नाला जाता येत नाही, घरातल्या कार्यांना जाता येत नाही, स्वतःचे वाढदिवस तर दूर राहिले. अशा वेळेला आपल्या पेशंटसाठी आपल्या कामाला कर्तव्य मानून जेव्हा डॉक्टर्स स्वतःच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन इतकं काम करतात तेव्हा एकच मनापासून जाणवतं की आपण सगळे किती भाग्यवान आहोत. कारण आपण इतक्या आपल्यावर प्रेम करणाऱ्या, आपल्यासाठी काळजी करणाऱ्या डॉक्टरांनी घेतलेले आहोत. या वातावरणासाठी मी कृतज्ञता व्यक्त करते आणि इथे असलेल्या प्रत्येक डॉक्टरला, प्रत्येक सर्जनला मनापासून शुभेच्छा देते. आणि आज ब्रेस्ट कॅन्सरच्या या सेलिब्रेशन म्हणूया आपण सगळे सुदृढ आहोत या सेलिब्रेशनसाठी, या निमित्तानं पेशंट्सच्या कौतुकाबरोबरच मी इथल्या डॉक्टरांना सांगू इच्छिते की अनेकदा असं होत असेल की तुमच्या घरातल्या माणसांना तुम्हाला हे सांगायला वेळ मिळत नसेल की त्यांना तुमचा किती अभिमान आहे. तर आज या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आम्हाला खरंच तुमच्याबद्दल खूप ऋणी वाटतं. तुम्ही किती स्वतःच्या जीवाच्या पलीकडे जाऊन तुमच्या पेशंटसाठी आणि आमच्यासाठी काम करत असता. यामुळे सैनिकांच्या नंतर कोणाबद्दल जर तीव्र आदर वाटत असेल तर तो डॉक्टरांसाठी आहे. ज्या ब्रेस्ट कॅन्सरच्या निमित्तानं आपण सगळे जमलो आहोत तो त्याचं निर्मूलन होऊ शकेल काय याचा विचार करण्याची नक्कीच गरज आहे. कॅन्सरचं मूळ अजूनही सापडलेलं नाही असं म्हणतात. माझ्यासारख्या माणसांना तरी एवढंच माहिती आहे, पण त्यावरचे उपचार तर नवीन नवीन आपल्या समोर येत आहेतच. तर ते उपचार आणि त्याच्या संशोधनामध्ये आपल्या जवळच्या सगळ्या डॉक्टरांना मी खूप सुयश चिंतित आहे आणि तुमच्याकडून शुभाशीर्वाद मागते. आज सकाळी मी टाटा हॉस्पिटलमध्ये येऊ शकले नाही, माझ्या घरातल्या खूप जवळच्या माणसाच्या इथे तपासण्या चालू होत्या. पण मला इथे संध्याकाळी पोचायचं होतं तुम्हाला सगळ्यांना भेटण्यासाठी आणि मी परगावी होते तर मी शूटिंगवरून आज दुपारी आले आणि आज संध्याकाळी इथे आले. पण माझ्या त्या जवळच्या माणसासाठी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि प्रार्थना मला हव्या आहेत आणि परत एकदा म्हणते की माझा टाटा हॉस्पिटलवर पूर्ण विश्वास आहे. थँक्यू सो मच. Thank you.